मित्रांनो, इथून हा सरळ जो रोड येतोय कास पठारावरून येत आहे. एक 3 ते 5 किलोमीटर अंतरावर एक ही कमान दिसेल तुम्हाला. ह्या कमानीच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला वजराई धबधबा पाहायला भेटतो. आणि ह्या बाजूला बघितलं तर तुम्हाला हॉटेल वजराई म्हणून लागेल आणि एक समोर एक मंदिर लागेल. हे मंदिर लागेल. मग ह्या मंदिराच्या बरोबर ऑपोजिटमध्ये वजराई हॉटेल आणि तिथेच समोर ही कमान लागेल. एक 3 ते 5 किलोमीटर अंतरावर माझ्या मते ही पहिलीच कमान असेल. येताना डाव्या हाताला जी कमान दिसते ती, मग तिथून पुढे एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर वजराई धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. माझ्या मते भांबवली धबधबा तोच असावा. गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार वाहनतळाच्या इथून जो पायवाट जाते ती पायवाट पकडून पुढे जायचं होतं आपल्याला. ती पायवाट पकडून पुढे आलेलो आहे तर आपल्याला हा समोर एक धबधबा दिसतोय. माझ्या मते हाच धबधबा आहे. भारतामधील पहिल्या क्रमांकाचा धबधबा सध्या हा आहे. म्हणजे भारतामध्ये ते 10 धबधबे आहेत सुप्रसिद्ध किंवा उंच पडणारे. तर त्याच्यामधले 1 नंबरचा धबधबा सध्या वजराई म्हणून आहे. 3 टप्प्यामध्ये पडतो तो शक्यतो. आता सध्या पावसाचा सीझन नाही आहे त्यामुळे आपल्याला दिसते की धबधब्याचा थोडा वेग जो आहे तो कमी मंदावला आहे थोडा. पावसामुळे हा धबधबा अजून वेगात वाहतो. सध्या धबधब्याचा वेग खूप कमी आहे पण वातावरण खूप मस्त आहे. आता संध्याकाळची वेळ आहे त्यामुळे खूप मस्त वाटत आहे. इकडे धबधब्याचा जो आवाज येतोय मस्त, खूप बरं वाटतं. आता आपण येऊन पोचलेलो आहे कास तलावावर. हा समोर जो दिसतोय आपल्याला तो कास तलाव आहे. ह्या कास तलावाचंच पाणी साताऱ्यामध्ये पाणी पुरवठा केला जातो. ह्या तलावामध्ये हे पिण्याचे पाणी म्हणून वापरले जातात. तर पाहता क्षणी डोळ्याला एक वेगळाच आनंद देणारा हा कास तलाव असं म्हणता येईल. आणि तुम्ही बघतच आहे किती मोठा आहे तो. आता आपण कास पठारावर आहे. ॲक्च्युली आता अंधार पडल्यामुळे तुम्हाला काही दिसत नसेल, पण जर दिसत असेल तर हे कुंपण वगैरे दिसतं आहे.
ते पूर्ण आत कास पठार आहे. आता सध्या तिथे काही फुलं वगैरे राहिली नाही, हंगाम निघून गेला आहे कास पठारांचा, त्यामुळे मी हा स्पॉट तसा कवर केला नव्हता. जाताना येताना बोललो लवकर आलो तर कवर करता येईल, पण येताना मला उशीर झाला, त्यामुळे माफी. कास तलाव आणि कास पठार आपण जेव्हा नंतर कधीतरी इकडे येऊ तेव्हा नक्कीच तुम्हाला कास तलाव आणि कास पठाराचं जे दृश्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. शक्यतो मी आता पुढच्या हंगामामध्ये येण्याचा इथं प्रयत्न करेन. आता रातकिड्यांचा वगैरे आवाज येतो तुम्हाला, रातकिड्यांचा. अंधार खूप झालेला आहे आणि इथे नो पार्किंग झोन आहे. 2 मिनिटासाठी मी गाडी उभी केलेली आहे. तर पुढच्या वेळी आपण नक्की इथे बघूया कास पठार वगैरे जेव्हा